नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक टू मराठी एक्सेल विथ सुधीर. मराठी एक्सेल विथ सुधीर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे की आपण एखादा रिमार्क दिल्यानंतर त्यामध्ये असलेली इंटायर रो कशा पद्धतीने हायलाइट केली जाते. ज्यावेळेस आपल्याकडे अशा पद्धतीचा डेटा येतो ज्यामध्ये आपल्याला तो पूर्ण डेटा चेक करून डेटा बरोबर असलेल्याचा आणि डेटा बरोबर नसल्याचा रिपोर्ट द्यायचा असतो. त्या मोमेंटला आपण कशा पद्धतीने काम करू शकतो. तर इथे आज आपण शिकणार आहोत. जर आपण नवीन असाल व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या सरळ व सोप्या भाषेत एक्सेल शिकत आहोत. आणि महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला शिकूया. तर सिंपल असा हा डेटा आहे आपल्याकडे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे डेटा असू शकतात ज्याला तुम्हाला व्हेरीफाईड करायचं असतं एक वन बाय वन. त्या मोमेंटला आपण रिमार्क ओके अशा प्रकारचा देतो किंवा चेक अशा प्रकारचा रिमार्क देतो. इथे आपण अशा प्रकारचा रिमार्क देतो आणि त्यानंतर परत आपल्याला हायलाइट करायचं असेल तर आपण वन बाय वन किंवा फिल्टर देऊन याला हायलाइट करतो. तर हेच जर आपलं ऑटो प्रोव्हिजन असेल तर आपलं आणखी काम इझी होऊ शकतं. ते कशा पद्धतीने चला पाहूया. तर हे सिंपल असं तर आपण इथे डिलीट करून घेऊया आणि हे डिलीट केलेलं आहे आपण. यानंतर येथे आपण चेक केल्यानंतर येथे ओके रिमार्क मध्ये लिहिणार आहोत किंवा चेक लिहिणार आहोत. तर आता आपण समजून घेऊ, फक्त आपण ओके लिहिणार आहोत. तर वेगवेगळे रिमार्क असतील तर वेगवेगळे कंडिशन तुम्ही देऊ शकता. तर आपण सिंपल एक कंडिशन पाहूया ओके. तर त्यासाठी हा डेटा पूर्ण सिलेक्शन करून घ्यायचा आहे. जो काही तुमची डेटा रेंज असेल ती डेटा रेंज सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर कंडिशनल फॉर्मॅटिंग मध्ये जायचं आहे. येथे कंडिशनल फॉर्मॅटिंग मध्ये गेल्यानंतर मॅनेज रूल्स यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर न्यू रूल वरती क्लिक करायचं आहे आणि केल्यानंतर शेवटचं ऑप्शन आपल्याला निवडायचं यूज अ फॉर्म्युला टू डिटरमाइन विच सेल्स टू फॉर्मॅट. त्यानंतर फॉर्मॅट व्हॅल्यूज वेअर दिस फॉर्म्युला इज ट्रू. तर तिथे आपली व्हॅल्यू जी ओके लिहिल्यानंतर आपली हायलाइट करायचं आहे ती सेल रेंज द्यायची आहे आपल्याला. तर इथे आपण आता इथे आपल्या रिमार्क व्हॅल्यू येणार आहे. रिमार्क आपल्या इथे असण्यामुळे आपण येथे सिलेक्शन केलं G4 याला आपण. तर इथे जे आहे तर येथे G4 आहे तर G4 ला आपण इथे फिक्स करून घेतलेलं आहे. तर हे न करता आपल्याला आपली व्हॅल्यू नंतर चेंज होत जाणार. त्यामुळे आपण डॉलर जो आहे तो लेफ्ट साईडला दिलेला आहे. यानंतर आपण काय रिमार्क लिहिणार आहोत तो रिमार्क डबल कोटेड मध्ये द्यायचा आहे. जसं की आता इथे आपण ओके देणार आहोत. तर ठीक आहे, इथे G4 इज इक्वल टू ओके असेल तर आपला कलर कोणता आला पाहिजे आपण सिलेक्शन करूया. इथे आपल्याला कलर जो आहे तो कलर आपण येलो कलर आपला आला पाहिजे असं आपण इथे सिलेक्शन केलेलं आहे. इथे ओके केलेलं आहे. ओके केल्यानंतर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपला फॉर्म्युला झालेला आहे. ही रेंज आहे आपली पूर्ण F4 ते F43. याला ओके करायचं आहे. ओके केलेलं. आता ज्या वेळेस तुम्ही डेटा चेक करणार म्हणजे आता हा डेटा नॉट ओके आलेला आहे. ठीक आहे, नॉट ओके. इथे काय झालं आता इथे ओके आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की इथे ओकेला येलो कलरने हायलाइट झालेलं आहे. इथे परत नॉट ओके, इथे ओके. तर ज्या ठिकाणी तुम्ही चेक करून ओके रिमार्क द्याल त्या ठिकाणी आपले येलो कलरने त्या रो पूर्ण हायलाइट होतील. या पद्धतीने आपले काम एकदम इझी पद्धतीने काम कमी वेळेत फास्ट होत आहे आणि ते हायलाइट देखील होत आहे. तर अशी सिंपल अशी ट्रिक होती. आणखी यामध्ये एक छोटीशी ट्रिक सांगेन की ज्यावेळेस आपण कोणताही डेटा प्रिंट आउट करतो त्यावेळेस बराचसा डेटा असतो. बऱ्याचशा कंपनीमध्ये काम करत असाल तर बऱ्याच प्रकारचा डेटा हा आपल्याला व्हेरीफाईड करायचा असतो. त्या मोमेंटला आपण त्याचे प्रिंट देखील काढतो, परंतु 2 दिवसानंतर ते डेटा ते फाईल्स आपण कोणत्या फोल्डरमधून कोणत्या ठिकाणावरती प्रिंट केली होती हे आपल्या लक्षात येत नाही. तर त्यासाठी एक सिंपल अशी मी ट्रिक्स सांगणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे तर त्यासाठी काय करायचं आहे इज इक्वल टू सेल. इथे आपण देऊया जेणेकरून प्रिंट वरती येताना प्रॉपर पद्धतीने इज इक्वल टू सेल कंसामध्ये फाईल नेम आणि डबल कोटेड मध्ये फाईल नेम आलेला आहे. इंटर
द्यायचं आहे कंस पूर्ण करून. तर तुम्ही पाहू शकता सी मध्ये युजर सुधीर डेस्कटॉपला फाईल आहे, त्या फाईलचं नाव काय आहे आणि शीट कोणत्या शीटमध्ये आपण काम करत आहोत हे दिसत आहे. ज्यावेळेस आपण याला प्रिंटवरती जाऊ पेज नंबर 2 वरती, तर ही फाईल ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला इथे त्याचे पूर्ण डिटेल्स आपल्याला दिसते की ते फाईल कोणत्या फोल्डरमध्ये कोणत्या ठिकाणी फाईलचं नाव काय आणि कोणत्या शीटवरून आपण ते प्रिंट केली होती. तर हे जर ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका की नेक्स्ट व्हिडिओ कशावरती पाहिजे आणि महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.